नमस्कार, मी साक्षी। नावाप्रमाणेच वेगवान असणार स्पीड न्यूज 24 चॅनल प्रस्तुत पोलीस डायरी। पाहूया स्पेशल न्यूज, ब्रेकिंग न्यूज। विनय भंग, आरोपीला 2 वर्ष कारावासाची शिक्षा। संतोष बापू पाटील राहणार हातकणंगले असे आरोपीचे नाव। कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाचा निकाल। कोल्हापूर जिल्ह्यातून मोठी बातमी समोर। मुरगुड पोलीस ठाण्यावर स्थानिक नागरिकांचा मोर्चा। बोगस डॉक्टरने महिलांशी अश्लील चाळे केल्याने नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण। डॉक्टरवर कारवाईची होते मागणी। चैत्र यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षिततेसाठी ज्योतिबा देवस्थान आणि प्रशासनाकडून मोठी माहिती समोर। ज्योतिबावर खोबऱ्याची वाटी उधळण्यास मनाईचे आदेश। सांगलीतील द्राक्ष व्यापाऱ्यांसोबत लुटमार झाल्याची धक्कादायक घटना समोर। अज्ञात चोरट्यांनी द्राक्ष व्यापाऱ्यांच्या स्कॉर्पिओ गाडीतून 1.10 कोटी रुपये रोख रक्कम लुटल्याची माहिती। महेश शीतलदास केवलानी असं द्राक्ष व्यापाऱ्याचं नाव। पुण्यात लष्कराच्या परीक्षेमध्ये बनावट उमेदवाराला बसवून फसवणूक करण्याचा प्रकार घडलाय। या प्रकरणी दीपू कुमार आणि शैलेंद्र सिंग यांना अटक। मुंबईतील पश्चिम उपनगरात एका विद्यार्थिनी सोबत छेडछाड करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर। आरोपी दीपक पुजारी पोलिसांच्या ताब्यात। जळगाव तालुक्यातील रायपूर येथे अवैध गुटखा विक्री करणारा तरुण संदीप सीताराम परदेशी पोलिसांच्या ताब्यात। त्यांच्याकडून 47,718 रुपयांचा गुटखा जप्त। नाशिक जिल्ह्यातील वणी येथे सप्तशृंग गडावर जाणाऱ्या दिंडीवर दगडफेक झाल्याची घटना। 3 भाविक जखमी। 12-15 मोटारींसह दुचाकी आणि काही दुकानांचीही झाली तोडफोड। ठाणे शहरात एकच खळबळ। राष्ट्रवादीचे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या बॉडीगार्डचा संशयास्पद रित्या मृत्यू। बॉडीगार्डची मृत्यूपूर्वी सोशल मीडियावर मी अपराधी नसल्याची पोस्ट। नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्यात बाजार समितीचे सचिव अरुण काळे यांनी दिलेल्या एका तक्रारीवरून खळबळ। टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक। व्यापारी पैसे घेऊन फरार। शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण। पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील यांच्या नावाने बनावट ट्विटर अकाउंट। देशभरातील अनेक IPS अधिकाऱ्यांना गंडा। छत्रपती संभाजीनगर मधील घटना। सायबर भामट्याचा शोध सुरू। नाशिक शहरातील कोटे गल्ली परिसरात प्राणघातक हल्ला झाल्याची घटना। 25 वर्षीय तरुणावर 5 जणांच्या टोळक्यांकडून कृत्रिमरीत्या वार। जखमी आशुतोष भोसले हा तरुण सातपूर येथील। नवी मुंबई आणि पनवेलमधील गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ। बांधकाम आणि रिअल इस्टेटचा व्यवसाय करणाऱ्या एका महिलेवर गोळीबार। स्नेहल पाटील असं बांधकाम व्यावसायिक महिलेचं नाव। नाशिक शहरात पोलिसांची मोठी कारवाई। कोम्बिंग ऑपरेशन राबवत थेट पोलीस उपायुक्तांची रस्त्यावर उतरून कारवाई। नागरिकांना मोठा दिलासा। नाशिक शहरात आता थेट पालकांवर होणार गुन्हा दाखल। अनेक मुलं विना परवाना वाहन चालवत असल्याची माहिती समोर। परिवहन विभागाच्या वतीने अशा मुलांच्या पालकांना गंभीर इशारा।